आज स्वयंपाकाची घाई चालली होती कारण स्वामींचा नैवेद्य वेळेवर न्यायचा होता. नमस्कार, शैलाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर महिन्याच्या 24 तारखेला आपल्या केंद्रामध्ये नैवेद्य असतो. त्याच्यासाठी इथे सगळा स्वयंपाक झाला होता. पुरी, भजी, पापड हे मी तळून घेतलेले आहेत. आता डब्बा भरायला घेते. तर पहिल्यांदा मीठ ठेवलेलं आहे, डाळ, भात व तूप, त्याच्यानंतर सुकी भाजी, लिंबाची फोड, पातळ बटाट्याची भाजी आणि भजी, पापड भरून घेतले. गोडामध्ये रव्याची खीर आणि टमाट्याच्या काप दिलेले आहेत. तर अशा पद्धतीने डबा भरून घेतला. पुरी आहे पॅक केल्या. श्री स्वामी समर्थ.